नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नांदवडेकर, प्रियंकाचं शेफमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय एक नवीन रेसिपी. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि एकदम इझी रेसिपी आहे ती. तर ही रेसिपीचं नाव आहे केळफुलाची भाजी. ही रेसिपी आपण मालवणी पद्धतीने बनवणार आहे. तर आपण कमी इन्ग्रेडियंट यूज करून ही आपण रेसिपी बनवतोय. हे व्हिडिओ ही नक्की पूर्ण बघा आणि आवडलं तर मित्रांनो नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, तर तुम्हाला नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटतील.
आपली केफुलाची भाजी तर आपली रेडी झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडली असेलच मित्रांनो, आणि इथपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघितली असाल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा, आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला थोडा सपोर्ट भेटेल. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी प्रियंका द शेफला व्हिजिट करा.